हाय टाकलं मी चिपळून. उद्या येईल गॉगरला येईल ना, ग्रुपला येईल. बोर्ड दाखवा आम्ही खरं वाटेल ते पूर्ण पॅसेजचं घ्यायचं पूर्ण पॅसेज. हां काय चल कुठला नाही उचलणार का ते, कोणाला पब्लिकला देणार आहे, फेकणार का? ऍक्शन घ्या त्याच्यावर. हा मग ते उचलून मग घेणार तेव्हा ऍक्शन होईल ना. नाही ते फेकणार आहे का काय? हा फेकल ना? फेकणार ना. कुठे फेकणार आहे? फेकणार आहे